तर उंबरठा म्हणजे घरामध्ये प्रवेश करताना मध्ये येणार जी कमान आहे तो म्हणजेच आपला उंबरठा. या उंबरठ्याला क्रॉस करूनच आपण आपल्या वास्तूमध्ये प्रवेश करत असतो. मग जर हा वास्तूचा उंबरठा वास्तुशास्त्राप्रमाणे असेल तर आपल्या घराच्या उंबरठ्यावरती आज आपण बोलणार आहोत. ह्या उंबरठ्याविषयी कोणते वास्तूचे नियम आहेत ते आज आपण जाणणार आहोत. पण तत्पूर्वी मला आपल्या सर्वांना एक विनंती करायची आहे, कृपया वास्तू मनोज या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करावं. नमस्कार मंडळी, मी मनोज नाईक, वास्तू मनोज या यूट्यूब परिवारामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आता वास्तुशास्त्राचा आणि या उंबरठ्याचा काय संबंध असेल बरं? पूर्वीच्या काळापासून उंबरठा पूजला जात आहे. कोणतेही सणवार असो, दसरा असो, दिवाळी असो, लग्न समारंभ असो, कोणतंही मांगलिक कार्य असो, उंबरठा पूजला जातो. जर आपला उंबरठा योग्य वेळेस किंवा नियमितपणे जर पूजला जात असेल, साफ केला जात असेल, तर ह्याचे सकारात्मक परिणाम संपूर्ण वास्तूमध्ये दिसत असतात. अशा सकारात्मक उंबरठ्यामुळे घरात सुखसमृद्धी येते, भरभराटी येते. नकारात्मकता आपल्या घराच्या बाहेरच थांबते, म्हणजे घरामध्ये फक्त लक्ष्मी आणि सकारात्मकताच येत असते असं वास्तुशास्त्र सांगतं. पूर्वी कसं व्हायचं, पूर्वीचे काही लोक मातीचे उंबरठे बनवायचे आणि त्याला लेप लावून त्यानंतर ह्या उंबरठ्याला वेळोवेळी पूजला जायचा. हल्ली शास्त्राप्रमाणे काही गोष्टी वापरल्या जातात. हल्ली जो वापरला जाणारा उंबरठा लाकडाचा असेल, त्यातल्या त्यात तो सकारात्मक लाकडांपासून असेल, जसे सागाचा असू शकेल, औदुंबराचा असेल, तर हा सकारात्मक परिणाम आपल्या वास्तूमध्ये देत असतो. ह्या उंबरठ्याचे सकारात्मक जर आपल्याला परिणाम पाहायचे असतील, ह्या उंबरठ्याला हप्त्यातून एकदा किंवा सणावाराच्या दिवशी गोमूत्र, गंगाजल अशा योग्य द्रव्यांपासून साफ करून घ्यावा. त्यावर हळदी कुंकूचा वापर करावा. दोन्ही बाजूंना लक्ष्मी पावलांची स्थापना करावी. आपल्या उंबरठ्याबाहेर पणती लावून घ्यावी किंवा एखादा दिवा लावावा ज्यात गाईच्या तुपाचा वापर व्हावा. उंबरठ्याच्या अजून शुभ परिणामांसाठी मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार या दिवशी उंबरठ्याला हळदीचे लेपन करावं, ज्यात सुगंधित द्रव्यांचाही वापर करावा आणि यानंतर पूजा करावी. आणि सणावाराला तर हे नक्कीच करावं, ज्याने लक्ष्मी प्रसन्न होते. तसंच उंबरठ्याजवळ सुंदर रांगोळीही काढावी, हे भाग्याचं प्रतीक मानलं जातं. बऱ्याच वेळा कसं होतं की आपल्या वास्तूमध्ये येणाऱ्या व्यक्तीच्या मनात कोणत्या प्रकारचे विचार आहेत, ही व्यक्ती कोणत्या एनर्जीशी कनेक्टेड आहेत, सकारात्मक आहे, नकारात्मकता आहे, आपल्याला माहीत नसतं. अशामुळे काय होतं, या व्यक्तीच्या नेगेटिव्ह व्हायब्रेशन्समुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता यायला लागते. त्यामुळे घरामध्ये भांडणं, कटकटी, त्रास सुरू होत असतात. सहसा आपण फ्लॅट सिस्टममध्ये किंवा अपार्टमेंटमध्ये ज्यावेळेस घर घेतो त्यावेळेस ह्या वास्तूला कधी कधी उंबरठाही नसतो किंवा असला तरी तो काळ्या रंगाचा असतो. तर असा उंबरठा बदलून घ्यावा, त्यातल्या त्यात तो चांगल्या लाकडाचा वापरावा. आपण जर एखाद्या नवीन वास्तूमध्ये प्रवेश करणार असाल तर या वास्तूमध्ये नवीन उंबरठा बसवताना वास्तुतज्ञांच्या मार्गदर्शनाखाली या उंबरठ्याखाली 5 महत्त्वाचे रत्न आणि चांदीच्या तुकड्यांचा किंवा चांदीच्या नाण्याचा आणि चांदीच्या तारेचा वापर करण्यात यावा. आपल्या उंबरठ्याबाहेर असलेली जी पायपुसणी असते त्यामध्ये वेलकमचं प्रतीक असावं. तसंच ही जी पायपुसणी आहे ही काळ्या रंगाची शक्यतो नसावी. ती हवं तर निळ्या रंगाची, हिरव्या रंगाची, क्रीम कलरची असेल चालू शकते. आपल्या वास्तूबाहेर असलेल्या ज्या चपला आहेत त्या नीट काढलेल्या असाव्यात, अस्ताव्यस्त पडलेल्या नसाव्यात, कारण ह्याचे नेगेटिव्ह व्हायब्रेशन्स उंबरठ्यावर आणि आपल्या सदर वास्तूवर पडत असतात. लक्ष्मीचं आपल्या घरात स्थान बनण्यासाठी या उंबरठ्यावर आणि आपल्या दरवाज्यावर सुगंधित द्रव्यांचा म्हणजेच गुलाबजल किंवा अत्तरांचा वापर करावा, ज्याने लक्ष्मी सदैव प्रसन्न राहते. उंबरठ्याच्या आतील बाजूस शक्य झाल्यास एका बाऊलमध्ये सिद्ध केलेले ब्लॅक टर्मोलिनचे जे क्रिस्टल्स असतात ते ठेवून द्यावे. याने घरात नकारात्मकता येत नाही आणि जरी आली असल्यास ती जास्त काळ टिकत नाही. आपल्या घरामध्ये प्रवेश करत असताना उंबरठ्यावर पाय ठेवून येऊ नये. तसंच
आपला जो दरवाजा आहे हा सुद्धा सागवानी लाकडाचा बनलेला असावा. घराच्या दरवाजाचे जे कलर शेड असेल ही सुद्धा लाईट शेडमध्ये असावी, ना की काळ्या रंगाचा दरवाजा असावा. मी माझ्या बऱ्याच वेळा वास्तू प्रॅक्टिसमध्ये एक गोष्ट अनुभवली आहे की घराची जी डोर बेल असते ही कर्णकर्कश आवाजांची असते, ती सहसा टाळावी. चांगलं संगीत असावं किंवा चांगलं सुमधूर पक्ष्यांचे आवाज असावेत किंवा त्यातल्या त्यात मंत्रांचीसुद्धा डोर बेल येते, तीसुद्धा चांगले रिझल्ट देऊ शकते. आपल्या वास्तूतील उंबरठा हा शुभ दिशेत येईल यासाठी प्रयत्न करा. जसं की पूर्व, उत्तर, ईशान्य, त्यातल्या त्यात पश्चिममधील काही झोन, अशा दिशेमध्ये आलेला उंबरठा शुभ मानला जातो. तर हा होता आजचा आपला उंबरठ्यासंदर्भातील व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक शेअर करावं आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करावं आणि हो बेल आयकनलासुद्धा प्रेस करावं, जेणेकरून असेच सुंदर विषय आपणापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद. Thank you.